वेलकम टू MH अकॅडमी। 9 जुलै 2024ला CET सेल महाराष्ट्र यांच्याकडे न्यू अपडेटेड सर्क्युलर आलेलं आहे। बघा लास्ट टाइमची सर्क्युलर आलं होतं त्याच्यामध्ये इथे चेंजेस करण्यात आलेली आहेत। बघा 9 जुलै 2024ला न्यू सर्क्युलर म्हणजे आजच आलेलं सर्क्युलर आहे। त्या सर्क्युलरनुसार सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस म्हणजे कॅप, आपण त्याला कॅप बोलतो, त्याचं अकॅडमिक इयर 2024-25साठी इंजिनिअरिंगचं ॲडमिशनचं रजिस्ट्रेशन कधी स्टार्ट होणार आहे त्यांनी मेन्शन केलेलं आहे। BTech म्हणजे काय, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग अँड बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी, आपण त्याला बोलतो फर्स्ट इयर इंजिनिअरिंगचं ॲडमिशनचं रजिस्ट्रेशन इथे स्टार्ट होणार आहे 14 जुलै 2024ला। आणि डायरेक्ट सेकंडरी इंजिनिअरिंग म्हणजे DSC ज्या विद्यार्थ्यांनी ते डिप्लोमा केलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी 3 वर्षाचा डिप्लोमा केलेला आहे, असे विद्यार्थी ते एलिजिबल आहे डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी। त्याचं ते रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे 15 जुलै 2024ला। बघा अशा प्रकारे न्यू अपडेटेड सर्क्युलर आहे। हे सर्क्युलर तुम्हाला हवं असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे MH अकॅडमीचे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे। आणि मी तिथे याची PDF फाईल टेलिग्राम चॅनलवरती याची PDF फाईल पोस्ट करेल। थँक्यू।